नमस्कार, कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आत पळया आयचे खबरो। सततच्या मुसळधार पावसान उत्तर कन्नड जिल्ह्यात नुकसान, जळीमळी उदक फुगचे, दरड कोसळचे, रस्ता अपघातान वाहन संचाराक अडथळो सुरूच। कारवार गेल्या 3-4 दिवसांच्यान सतत पडच्या पावसान उत्तर कन्नड जिल्ह्याचे संपूर्ण जनजीवन स्वरूप बदलले। पावसाच्या अतिरिक्त उदकान सगळेच कडेन उदक फुगून वादळी वाऱ्यान झाडां पेडां पडन, विद्युत खांबे मोडन, जळीमळी जायती नुकसान जाल्ली घटना घडलात। कारवारच्या चेंड्या ग्रामात संपूर्ण रस्तो जलमय जावन लोकांच्या घरात उदक वचून लोक त्रासात पडलात। नौकादळाच्या अवैज्ञानिक कामगिरीन हे उदक समुद्रात वयचे आडयल्यान हे उदक फुगता असो आरोप करून स्थानिकान नौकादळाच्या संबंधित गेटीर वचून अधिकाऱ्याक जाब विचारून धारेर धरले। चेंडिया ग्रामपंचायत व्याप्तीच्या अर्ग आयस फॅक्टरी, चेंडिया, पोस्ट चेंडिया, इडूर सारख्या भागात जलावृत जाऊन प्रवाह स्थळार राज्य बीजेपी उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक हेमी नौकादळाच्या अधिकाऱ्याक पटवून दिले की हे ब्लॉकेज जावचे उदक समर्पक रीतीन पयलींच्या प्रमाणे समुद्रात सोडची व्यवस्था करूक ताकीद दिली। IRBच्या असमर्पक कामगिरीन हे उदक साडता जाल्यार IRB कंपनी एक केंद्रीय राजकारणालय असून या कंपनीचेर कारवाई करची कोणूच उलयनात हो एक मोठो गंभीर प्रश्न अशें स्थानिक उलयतात। कारण कोणाल मशी आणि कोणाक उठा बशी जाल्यार जनतेल्या शाश्वत परिहाराचो उपाय म्हण जिल्हा प्रशासनान योग्य उपाय काढू जाय अशी सार्वजनिकाली म्हणणी। मैंने देखा डीसी आ गए, बार बारिश के टाइम में डीसी आते हैं, ऑफिसर्स आते हैं, आपके लोग बाहर आते हैं और क्या हो जाता है, थोड़ा कुछ है वो निकाल देते हैं, पानी जाने के बाद वैसा ही वैसा। बारिश में यही हालत है, लोग क्या करने का बोलिए। अभी इतना पानी भर गया है, हमको उधर से इधर आने के लिए नहीं हो रहा है। ये लोग यहाँ से और रास्ते तक कहाँ जाएंगे सर? नहीं, सोल्यूशन क्या है? हमको दूसरा कुछ नहीं चाहिए, आपका सोल्यूशन क्या है? इधर एक मिनट बोलती हूँ, आपका यहाँ से रास्ता जो है अंदर का वो पहले निकाल दीजिए ना, वो पहले निकाल दीजिए। ऊपर का इडूर का पानी कहाँ जाएगा? हाँ नहीं, आप बोलते हैं ना, आपको पता नहीं। मैंने आपको देखा नहीं, लास्ट टाइम मैं MLA थे और चलो लास्ट में वैसा ही बोला, निकालते ही बोला, नहीं निकाला वो लोग। अभी ये लोग कहाँ जाएंगे बोलिए? आप अंदर जाके रुकवाते हैं? हाँ नहीं है 2-3-4 दिन और सबको वो काजी केंद्र में ऊपर रखा है। अभी ये पानी तो नहीं जाएगी, पानी तो बहुत आ रही है, कहाँ जाएगा? कहाँ जाएगा? अभी एक मिनट अभी मालूम पड़ रहा है ना, आपको दिख रहे है ना पानी, वो ये इडूर है, वो गांव है, ऊपर का वो जंगल का पानी इधर से आके है, रिवर्स उधर और रास्ते पे जा रही है पानी। कैसे जा रही है? हाँ, ये पहले से ना ऊपर का पानी, जंगल का पानी उधर जाता था, किधर सी में जाता था और उसका दूसरा रास्ता था। अभी तक पूरा बंद कर दिया है, मुद्रा में भी बंद किया, इधर भी बंद किया, लास्ट शेखुरबाग में भी बंद किया। लोग जाएंगे कहाँ अभी? अभी रात तक पानी आया तो मरेंगे ना, इसका जवाबदारी कौन हो बोलते हैं अभी? असोच जर पाऊस पुढे सुरू उरल्यार संपूर्ण कारवारात हीच परिस्थिती जातली हितून संशय ना। उत्तर कन्नड जिल्ह्यात या पावसान खूपशे अपघात, खूपशे डोंगर कोसळले घटनेच्या बातमी कळू येयलात। या पावसान कारवारच्या येल्लापूर मार्गान इळकल संपर्क जावच्या राष्ट्रीय महामार्गार आज दनपारा डोंगर कोसळन हो मार्ग वाहन संचाराक बंद जाला। शिरवाड रेल्वे स्थानका वयल्यान 1.5 किलोमीटर अंतराचेर मंद्राळी हिंगा डोंगर कोसळन माते सकट झाडां रस्त्यार पण दनपारा 1:30 वरांत सुमाराक वाहन संचार बंद जाल्लो। होन्नावर राष्ट्रीय महामार्ग 69 होन्नावर सागर बेंगळूर संचार बंद जालो। होन्नावर रस्त्यार येलगुप्पा तदंतरी क्रॉसार डोंगर कोसळन शेकड्यांशी वाहनाची रांग लागिली। पुढली प्रवासासाठी बदली मार्ग अवलंबनाचो विचार ठरिलो। शिरसी तालुक्याच्या एकंबी आणि माविनकोप्पा रस्त्यामध्ये शिरसी हावेरी बस शिरसी येताना नियंत्रण चुकून गटारात देविली घटना घडली।
1-2 प्रवाशांक किरकोळ जखम जाल्ले असून जीवितहानी काय जाली ना अशें कळला। बसीचो सेंटरिंग बोल्ट कट जाल्ल्यान ही बस सकल देंवली अशें कळला। या बसीच्या प्रवाशाक बदली बस मार्ग करून पुढलो प्रवास करूंक घटक अधिकाऱ्यांनी व्यवस्था करून दिली अशें प्रसार माध्यमांक कळयलां। कारवार हब्बुवाडा हिंगा डोंगर कोसळन एक मोठो फातर घराक आदळिल्ली घटना घडली। जिल्ह्यात पडच्या मुसळधार पावसान परिस्थितीची जाणीव घेवन सुरक्षतेच्या दृष्टीन जुलै 16 उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ, शिरसी, सिद्धापूर, येल्लापूर, दांडेली तालुक्याच्या शाळा, कॉलेज, अंगणवाडी आणि सरकारी, अनुदानित, खाजगी प्राथमिक आणि प्रौढ शाळेक सुट्टी घोषित केला अशें जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी आदेश दिला। ಈಗ ಏನಾಗುತ್ತೆ ಇವರು ಇದು ಫ್ಲಾಟ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಅಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಬ್ರಿಕ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಅಲ್ಲಿ ಪೂರಾ ಕಾಂಪೌಂಡ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಟೋಟಲಿ ಗ್ರೌಂಡಿಗೆ ಟಚ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಪಾಸ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಈಗ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ, ಟೋಟಲಿ ಕ್ಲೋಸ್. ಸೆಕೆಂಡ್ ಕಾಂಪೌಂಡ್ ಇದೆ, ಟೋಟಲಿ ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈಗ ನೀರು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಅಜಿಬಾತ. ಈಗ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಊರಿಂದ ನೀರು ಖಾಲಿ ಆಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಇವತ್ತಿಂದಾನೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಇವಾಗಲಿಂದಾನೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಟೋಟಲಿ ಫೈಲ್ ಫಿಲ್ ಮಾಡಿ ಅವ್ರು ಟೋಟಲಿ ಬ್ಲಾಕ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಏನು ಬಾ ಹೋಗುವ ಇದು ಸುಮ್ಮನೆ ಮುಂದೆ ಸರ್ ನಮಸ್ತೆ. ಕಷ್ಟ ರೀ ನಾವು ಈ ಊರಿಗೆ ಹೇಳ ಅಂತ ಒಂದು ಊರಿನ ನೀರು ಎಲ್ಲ ಇದೆ, ಇಲ್ಲಿಂದ ಬರೋ ಶುದ್ಧ ಆ ಸೈಡ್ ಎಲ್ಲ ನೀರು ಇಲ್ಲೇ ಬರುತ್ತೆ. ನಿಮಗೋಸ್ಕರ ಬಂದಿರೋದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ, ನಾವು ಸಿಇಒ ಮತ್ತೆ ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ನೇವಿ ಅವರು ಕೂಡ मुसळधार प्रवाहान ज्या ज्या जाग्यात खूप नुकसान जाल्लें आसा, उदक भरिल्लें आसा, थंय जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी वचून भेट दिवन परीक्षण केलें। ಹೋಗಿ ರಿಟರ್ನ್ ಇಲ್ಲ, ಚಂಡೆ ಬಂದಿಲ್ಲ ರೋಡ್. बाबू तो उतरा जाना इकडे, उतरा जाना. Berarti kita itu kok gitu. Kita ada yang mah. Bodyguard berasnya. Bodyguard. ಇದು ಬಂದ್ರೆ ಈ ತರ ಮಾಡಿದಾಗ ಈಗ ಹೈಲೈಟ್ ಆಗ್ತದೆ.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.